वाढवण बंदर प्रकल्पाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार आढावा. थोड्याच वेळात सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक सुरू होणार. राज ठाकरे आज हिंगोली दौऱ्यावर. पक्ष कार्यालयामध्ये राज यांची एंट्री होताच शेकडो कार्यकर्त्यांचा गराडा. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्ट रोजी जमा होणार. दिंडोरीच्या सभेमध्ये अजित पवारांचा पुनरुच्चार. पूजा खेडकरवर गुन्हा दाखल होऊन 20 दिवस झाले तरी पूजा बेपत्ताच. अन्य दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी लागेल म्हणून दिल्ली पोलीस टाळाटाळ करतायत का? आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांचा सवाल. बोगस संशयित दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून नोकरी मिळवणाऱ्यांचा पर्दाफाश. 400 हून अधिक बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची यादी एबीपी माझाच्या हाती. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील झाराप ते पत्रादेवी दरम्यान रस्त्यांची चाळण. गणेश चतुर्थी आधी खड्डे बुजवण्याची प्रवाशांची मागणी. विरोधकांच्या गदारोळातच लोकसभेमध्ये वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक सादर. मुस्लिम महिलांसोबतच बिगर मुस्लिमांनाही मिळणार वक्फ बोर्डात प्रतिनिधित्व. हायकोर्टाच्या नकारानंतर सुप्रीम कोर्ट हिजाब बंदी विरोधात सुनावणीसाठी तयार. मुंबईमधल्या एनर्जी आचार्य ॲडव्होकेट डी के मराठे कॉलेजमधल्या हिजाब बंदी विरोधात उद्याच सुनावणी. पॅरिस ऑलिम्पिकमधील कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळेचं पुण्यात जल्लोषात स्वागत. स्वप्नीलच्या हस्ते दगडूशेठची आरती तर बालेवाडीमध्ये भव्य रोड शो. विनेश फोगटवरून राज्यसभेमध्ये गदारोळ. चर्चेची मागणी फेटाळल्यानं विरोधकांचा सभात्याग. विनेशच्या अपात्रतेचं राजकारण करू नये. धनखडांची समज. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.